तर नमस्कार मित्रांनो, आज आपण आपल्या द्राक्षाच्या बागेत पाणी भरत आहे. अर्धा वावर झालेले आहे. लाईन भरून झालेली. हे पाणी बाराकी खालून खाली जाईल पाईपातून आणि या लाईनतून पाणी येते. तोपर्यंत आपण हे शेडनेट सोडू खाली. सकाळी फवारणी चालू होती त्यामुळे ते वरती घेतलं ट्रॅक्टरसाठी. या शेडनेटचा असा फायदा आहे की धूळ वगैरे येत नाही आणि वटवाघूळ आणि बाहेरचे लोकांपासून व पक्षी जातात आतमध्ये त्याच्यापासून सेफ राहतात. त्यामुळे आपण शेडनेट टाकलेलं आहे. तर तुम्ही अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. विलेज लाईफस्टाईल याच्या आपल्या चॅनलवर आपण शेतीबद्दल सगळं टाकतो. इथून पाणी जातं, पावसाचं पण पाणी इथून जातं. लाईन झालेली, दुसऱ्या लाईनतून पाणी येते. मागच्या व्हिडिओमध्ये टाकलं होती की आपली द्राक्ष लाल होती, कलर पाणी उतरत होतं. याच्यात बघू शकता चांगल्यापैकी पाणी उतरलेलं आहे. यावर्षी माल खूपच कमी आहे क्लायमेटने खूप त्रास दिलेला आहे. मेन स्टेजला क्लायमेट बरोबर नसल्यामुळं माल कमी आलेला आहे. द्राक्षांना खालून पाणी यासाठी दिलं जातं की लवकर पाणी उतरावं, म्हणजे ग्रोथ चांगली होती त्यांची, पूर्ण पोषण भेटतं त्यांना. जसं आपल्याला पाणी पितो आपण भरपूर, तसं त्यांना पण कधीतरी पाणी द्यावा. मेन स्टेज हे की अजून काळं होण्यासाठी फरक पडतो. हे बघा, हे अजून लाल आहे, हे अजून काळं होण्यासाठी पण फरक पडतो. काळं होण्यासाठी हे असं फ्लडनी पाणी भरल्यावर. चला, आता आपला टाइम झालेला आहे पाणी बदलायचा. लोड असल्यामुळं बाग बराच खाली येतो. सनसेटची पण वेळ आहे. आपल्या विलेजमधून, गावातून खूप भारी सनसेट दिसतो. 2 मिनटं पाणी चेंज करतो, दुसऱ्याच्या पाणी लावतो, मग तुम्हाला दाखवते. सनसेट गेलेला आहे. सनसेट
शिवनेरी किल्ला हा शिवनेरी किल्ला. इथूनच बघू शकता तुम्ही लेण्याद्री गिरजात मधले लेण्याद्री अष्टविनायक मधलं. तर पाणी बदलतो आता. पाणी बदलायचं आहे आपल्याला, पाईप बदलायचं आहे. तर पाणी बदललेलं आहे. ते तिकडं खूप लास्ट पर्यंत जाईल आणि इथून इकडे भरून झालेलं आहे. ही जाळी आपण मागच्या व्हिडिओमध्ये कव्हर केलेली. बघू शकता ही नेट. ही दिवसभर इथंच होतं, त्यामुळं ऊस होता आणि पॉवर बँक टाइमपास ऊस आणला होता खाण्यासाठी. अजून इकडली साईड बाकी ही पण ती अर्ध्यापर्यंत आलेली, इथून इकडे राहिलेली. पाईप टाकून ठेवलेलं आहे, तर फक्त अटॅच करायचं आहे. आणि बागाला सहसा कंटिन्युअस नाही पाणी भरावं लागत, त्यामुळं आपण पाट वगैरे नाही करत. पाईप टाकतो, पाईप टाकल्यावर काय फक्त दोन तीन वेळा पाणी द्यावं लागतं बागासाठी. सहसा गरज नसते नंतर. इथपर्यंत बघा, इथपर्यंत पाणी भरून झालेलं आहे आपलं. इथं राहिलेलं आहे, इथून तिकडेपर्यंत बरंच लांब आहे. तिकडे नाही जाऊ शकत मी, बरंच लांब आहे. पाय दुखतील माझे. बऱ्याच वेळा जाऊन आलोय तिकडं. अजून दिवस नाही गेला ते चंद्र वरती आलेलं आहे. सकाळपासून पाणी चालू आहे. मध्ये फन्नी किंवा नांगर म्हटलं तरी चालेल, मारल्यामुळं पाणी स्लो चालतं. कारण की पाणी मग बसून केलं पाहिजे हळूहळू, त्यासाठी मारलेलं आहे. चांगल्यापैकी आपलं झालेलं आहे, होत आलेलं आहे. तुम्हाला आपले मध्ये आपला फेमिन ग्रेप्स आहे आपल्या मधोमध. फेमिन द्राक्ष तुम्हाला दाखवतो. जास्त करून ते वाईनसाठी पण वापरले जातात. जास्त तर बनत वाईन जास्त करून त्याचीच करतात. मला दाखवतो. मनुके केले, मनुके पण भारी लागतात, गोड असतात. अजून बरीच झाडे पुढं, बरीच पुढं आहेत ते. तिकडल्या साईडला आहे ते. हे द्राक्ष लाल असतात आणि अजून डार्क कलर झाला, असा कलर झाला की हे झालेले असतात. पाहू शकता तुम्ही. काळ्या द्राक्षांपेक्षा हे रेअर आहेत आपल्याकडं. गोल गोल आहेत, पण गोड लागतात. आणि आपलंच पाणी म्हटल्यावर आपण काय खाल्लं तरी हरकत नाही. फक्त आपण घड नाही तोडत, जो पण आपण पूजा नाही करत तोपर्यंत आपण घड नाही तोडू शकत. आपली संस्कृती, मराठी संस्कृती की माल चालू करायच्या आधी आपण पूजतो गणपतीला, मगच आपण कोणतं शुभ कार्य करतो. लावगड असो किंवा माल काढणे असो, चांगली गोष्ट असेल तर आपण पहिल्या पूजा करूनच सुरुवात करतो.
तर मग आपण घड नाही तोडत, मनी खाऊ शकतो, मनी खातो आपण, पण घड नाही तोडत. शरद सीडलेस ब्लॅकवाले, ब्लॅक आहेत ते शरद सीडलेस. आणि फेमिन ही जास्त करून मला जास्त करून आम्ही आधी ज्योतीची द्राक्ष पण म्हणायचे, पण ते नाहीत. फेमिन म्हणून हे वाईनला खूप वापरले जातात. काही असू पण दोन्ही गोड आहेत. हे आपल्याकडं लवकर भेटतात. हे शरद कोणत्या पण क्लायमेटमध्ये येतात. हे पण येतात, पण सहसा जास्त कोण हे रेअर आहेत, कोण लावत नाही. हे वाईनरीसाठी जास्त वापरतात. नाशिक साईडला लावतात फक्त ते. आणि हे शरद सीडलेस कोणत्या पण सीझनला चालतं. सीझन म्हणजे कोणत्या पण क्लायमेटमध्ये लवकर सूट होतात ते. तर मित्रांनो, आजच शेतातली माहिती आणि शेतातली लाईफस्टाईल, शेतात कोणते कामं होतात, काय होतात, ते बघण्यासाठी नक्कीच सबस्क्राईब करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेलवर क्लिक करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला अपडेट पॉपअप होतील लवकर. बराच अंधार झालेला आहे. धन्यवाद मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.